ग्रुग्रीन तर्फे सिंधुदुर्ग वासियांसाठी नोकरीची सुवर्ण संधी। ग्रुग्रीन आपल्यासाठी घेऊन आलेत सेल्स मॅनेजर्सची मेगा भरती। शिक्षण इंजिनिअरिंग एमबीए बीबीए किंवा कोणत्याही शाखेच्या अनुभवी आणि फ्रेशर पदवीधारकांना प्राधान्य। आकर्षक पगार आणि इन्सेंटिव्ह। अधिक माहितीसाठी संपर्क 95 94 21 93 93 आणि 94 20 22 70 11। पूरस्थिती अगोदर सुख नदीच्या काठावर असलेल्या गावांना प्रशासनाने स्थलांतराच्या नोटिसा दिल्या होत्या। स्थलांतरासाठी जागा दिली पण त्या ठिकाणी कुठल्याही सोयी नाहीत। पूरसदृश्य स्थिती उद्भवल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी पोहोचली नाही। सुख नदी काठावर जी वस्ती आहे ती जागा शासनाच्या नावावर आहे। याच गावात उपलब्ध असलेली शासनाची जागा त्यांना कायमस्वरूपी देण्यात यावी ही प्राधान्यानं नागरिकांची मागणी आहे। पण संबंधित विभाग तसा पत्रव्यवहार शासन दरबारी करत नसल्यानं हा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबितच आहे। याचा आढावा घेतला आमचे देवगड करेस्पॉन्डंट स्वप्नील लोके यांनी। पाहुयात देवगड वार्तापत्र। देवगड तालुका क्षेत्रफळाच्या दृष्टीनं मोठा तालुका आहे, त्यामुळे खाडी अलीकडे आणि खाडी पलीकडे असे तालुक्याचे भौगोलिकदृष्ट्या दोन विभाग पडतात। खाडी पलीकडे भागात कोरोनानं पुन्हा डोकं वर काढलंच आणि त्यात झालेल्या अतिवृष्टीचा जोरदार फटकाही याच भागाला जास्त बसलाय। 11 दिवसात झालेल्या अतिवृष्टीमुळे सुमारे 325 हेक्टर शेतजमिनीला फटका बसला असून 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालंय। 14 दिवस येथील शेतजमीन पाण्याखालीच होती। या शेतपिकाच्या नुकसानीचे पंचनामे करण्याची प्रक्रिया अद्याप चालूच आहे। सुख नदीकाठच्या मणचे, मालपे, कोरले, धालावली, वाघोटन, कुणकवन यांसह आजूबाजूच्या गावातील शेतजमिनी 14 दिवस पाण्याखाली असल्यानं येथील शेतकऱ्यांचं कंबरडच मोडलंय। 23 जुलैला पहाटे 3 वाजता धालवली मुस्लिमवाडी येथील लोकांच्या घरात अचानक पाणी घुसल्यानं येथील नागरिकात प्रचंड घबराट निर्माण झाली होती। प्रशासनानं येथील नागरिकांना स्थलांतराच्या नोटिसा दिल्या होत्या। स्थलांतरासाठी जागा दिली पण त्या ठिकाणी कुठल्याही सोयी नाहीये। पूरसदृश्य स्थिती उद्भवल्यानंतर प्रशासकीय यंत्रणा घटनास्थळी पोहोचत नाही। सुख नदी काठावर जी वस्ती आहे ती जागा शासनाच्या नावावर आहे। याच गावात उपलब्ध असलेली शासनाची जागा त्यांना कायमस्वरूपी देण्यात यावी ही प्राधान्यानं मागणी आहे। पण संबंधित विभाग तसा पत्रव्यवहार शासन दरबारी करत नसल्यानं हा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबितच आहे। येथील कोरले गावातही तीच परिस्थिती पाहायला मिळाली। येथील कुटुंबांना दरवर्षी स्थलांतरणाच्या नोटिसा दिल्या जात आहेत। यावर कायमस्वरूपी पर्याय म्हणून शासनाच्या नावावर असलेल्या 66 गुंठे खुल्या क्षेत्रात कायमस्वरूपी हॉल बांधण्यात यावा, जेणेकरून ही कुटुंब पावसाळ्यात पूरस्थितीवेळी त्या ठिकाणी स्थलांतर करता येईल। यासाठी खुद्द ग्रामपंचायतीने मागणी करून देखील या मागणीला वाटाण्याच्या अक्षता लावल्या जात आहेत। अतिवृष्टीमुळे मणचे दुसनकरवाडी, मुटाट, पेंढरी या भागात काही ठिकाणी घरांना तडे गेले तर काही भागात डोंगर देखील खचून भेगा पडल्या। दहीबाव नारिंगरे, कोटकामते, कुंभारवाडी, फणसगाव कोरले, वाडा, बरेरी, इडिये, पाटथर या मार्गावर असलेल्या पुलावर मोरीवर पाणी येत असल्यानं हे मार्ग वारंवार बंद होत असतात। या मार्गावरील पुलाची नव्यानं दुरुस्ती करावी अशी मागणीही होत आहे। राजकीय मंडळी आपापल्या परीनं नैसर्गिक आपत्तीमध्ये नुकसान झालेल्या भागांची पाहणी करून तेथील नागरिकांना धीर देत जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणार असं सांगतायत। तर प्रशासकीय यंत्रणा आपल्या परीनं तालुक्यात उद्भवलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करण्यात मग्न दिसतात। तौक्ते चक्रीवादळात झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ मिळाली तशी ही देखील नुकसान भरपाई तात्काळ मिळेल अशी आशा शेतकरी बांधवांना आहे। पहिला अपडेट आणि पहिल्या बातमीसाठी सबस्क्राइब करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह। लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका।